नमस्कार मित्रांनो, मी राजदीप कदम. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज गणपती विसर्जन आहे. तर आपल्या गावात खाली वाडीमध्ये गणपतीचं विसर्जन होणार आहे, ते बघायला आपण जातोय. तर चला जाऊया.
हो बाने चिनू कुठे आहे? हो चिनू कुठे आहे? चिनू होय चल टुनू तुला मोदक कोण दिला ग? आम्हाला भेटला, आम्ही मागे थांबले. हिला कोण दिला? आम्हाला अख्खा का मिळाला. आमच्या इथला मग दादाला द्यायचं ना. दादा हे बाबू सुषमाकडे तू कशाला बोलवलं? ते प्रसाद घ्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.